जय शिवराय मित्रांनो, आज एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या चॅनलचं नाव व्हिजी क्रिएशन आहे, ज्यामध्ये पूर्णपणे मराठीत एडिटिंग शिकवली जाते. आजचा व्हिडिओ हा इंस्टाग्रामवरती पोस्टवरचा आहे. हा ट्रेंडिंग आहे आणि नवीन आहे, त्यामुळे मी याच्यावर व्हिडिओ बनवत आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यासाठी मग तुम्हाला बिटली ॲप्लिकेशनची गरज आहे. त्याची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करा. प्रीमियम आहे, कोणताही लोगो टॅग देत नाही, त्यामुळे नक्की डाउनलोड करा आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, कारण तिथे मी ॲप्लिकेशन अपलोड केलेलं आहे. त्या पद्धतीने ऑल मटेरियल मी तिथे अपलोड करत असतो. त्यामुळे चला सुरुवात करू आजच्या व्हिडिओला. त्यानंतर तुम्हाला 1:1 हा रेशो निवडून आपला आजचा बिटली ॲप्लिकेशनवर घेतलेला व्हिडिओ इथं घ्यायचा आहे. इथं हा 15 सेकंदचा व्हिडिओ आहे. अशाच पद्धतीनं आहे तो एक्सपोर्ट केलेला व्हिडिओ इथं अपलोड करून घेतलेला आहे. त्यानंतर आपला जो PNG आहे तो इथं ॲड करायचा आहे. याची फुल स्क्रीन करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने याची ड्युरेशन 5 सेकंदपर्यंत ठेवायची आहे. त्यानंतर इन ॲनिमेशनमध्ये ऑलमध्ये इथं पूल्समध्ये जायचं आहे. अशा पद्धतीनं जेटरमध्ये जायचं आहे. जेटरमध्ये गेल्यानंतर ब्लेंडिंगमध्ये जाऊन तुम्हाला स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन करून घेतल्यानंतर त्यानंतर तुम्हाला आपलं जे PNG आहे, मेन PNG, त्याच्यात तुम्ही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यानंतर आपले याचे इन ॲनिमेशन आहे ते इथं स्वाईप टू लेफ्ट करायचं आहे अशा पद्धतीने, आणि याची ड्युरेशन ही 3 सेकंदपर्यंत ठेवायची आहे. 3 ते 3.5 सेकंदपर्यंत ठेवायचे आहे. हे ॲडजस्टमेंट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या चॅनलचं नाव आहे तिथं ॲड करायचं आहे. मी हा व्हिडिओ इंस्टाग्रामला पोस्ट करणार आहे, त्यामुळे मी याचे जे लोगो टॅग आहे ते इंस्टाग्रामचा देणार आहे अशा पद्धतीने. त्यानंतर इथं ट्रिम लीड करायचं आहे. त्यानंतर हा नॉर्मल ठेवायचा आहे आणि इथं ब्लेंडिंगमध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचे भरपूर फिल्टर त्यात आहेत, त्यामुळे नक्कीच यूज करू शकता. आणि एडिटिंगचे सगळे त्यात ऑल व्हिडिओज आहेत. यात तुमचे फोटो किंवा पिक्स अपलोड करून तुम्ही तुमचे व्हिडिओ करू शकता. त्यामुळे आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा. थँक्यू.